जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव अलंकार जाधव. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओ पाहणार आहोत तो म्हणजे एक पिक्सआर्ट बॅनर एडिटिंग आहे. तो आपण पिक्सआर्टमध्ये कसं एडिटिंग केली त्याची ते आज आपण शिकणार आहोत. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पिक्सआर्ट ॲप ओपन करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी प्लस चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि वरील कोपऱ्यात जाऊन ऑल फोटोला क्लिक करायचं आहे आणि एक आपल्याला PNG ॲड करून घ्यायचं आहे टच करून. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथं तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि थोडंसं सरकवायचं असं अशा प्रकारे आणि ॲड फोटोला क्लिक करायचं आणि आपल्याला इटकरी ब्रश एक PNG ॲड करून घ्यायचं. इटकरी ब्रश तिने कोपऱ्यात जाऊन ॲड करायचं. त्या ठिकाणी थोडंसं झूम करून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि इथं ठेवायचं अशा प्रकारे. आणि वरी मोबाईलच्या ऑप्शनवर जायचं, वरी टच करून ह्याला इरेजच्या ऑप्शनवर टच करायचं आहे. ह्याला डबल टच करून ह्याला साईज 49 करून टाकायचं अशा प्रकारे. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार करू शकता. आणि याची ऑप्शन चेक कोणते 29 आणि याची 19 करून टाकायचं. डबल टच करून ह्याला थोडंसं इरेज करून घ्यायचं आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं अशा प्रकारे. राईट करायचं वरी कोपऱ्यातून दोनदा तिथं करावं लागतं राईट. या ठिकाणी डबल किंवा सरकवायचे आणि इथं ॲड फोटोला क्लिक करायचे आणि या ठिकाणी आपल्याला पूजा गिरीची PNG ॲड करून घ्यायचे टच करून वरी कोपऱ्यातून ॲड करायचं. या ठिकाणी थोडंसं झूम करायचं अशा प्रकारे आणि याला इथं बरोबर एकदम सेट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि डबल याला राईट करायचं नाही, बाजूला टच करायचे. इथं ॲड फोटोवर क्लिक करायचे आणि या ठिकाणी निमित्त सर्वांना मंगलम शुभेच्छाला PNGला ॲड करून घ्यायचे. तर कोपऱ्यात जाऊन ॲड करायचे. या ठिकाणी असे सेट करून घ्यायचे खाली आणि त्या ठिकाणी डबल ॲड फोटोला क्लिक करायचे. एक आपला भगवा झेंडा ॲड करून घ्यायचा आहे टच करून वरी कोपऱ्यात जाऊन ॲड करायचे. अशा प्रकारे थोडंसं झूम करून इथं अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. थोडंसं झूम करायचं आलो अशा प्रकारे. आणि इथं मोबाईलच्या साईडला एक दिसत आहे बाण, त्याला क्लिक करायचं आणि मूव डाऊनला टच करायचं अशा प्रकारे. दोनदा टच करायचं आणि इथं राईट करायचं आणि या ठिकाणी डबल ॲड फोटोला क्लिक करायचं आणि या ठिकाणी आपल्याला इथं मेन दिवे घ्यायचे तर इथं वरी कोपऱ्यातून ॲड करायचं अशा प्रकारे दिव्याची. आणि इथं त्याच प्रकारे ॲड करून घ्यायचं वरी कोपऱ्यातून राईट करायचं. त्या ठिकाणी डबल सरकवायचं आणि त्या ॲड फोटोला क्लिक करायचं आणि आपल्याला वाक्य घ्यायचे ॲड करून घ्यायचे मंद प्रकाश चंद्राचा त्यात गोड स्वाद अशा प्रकारे त्याला ॲड करून घ्यायचं. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे थोडं सरळ करून सेट करून घ्यायचं आहे एकदम बरोबर. या ठिकाणी राईट करून टाकायचं कोपऱ्याचं आणि डबल सरकून ॲड फोटोला डबल टच करायचे. इथं शुभेच्छुक अलंकार जाधव मित्र परिवाराला टच करायचं. तुम्ही कुठला पण टाकू शकता काय पण. तिथं थोडंसं झूम करून ह्याला असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. थोडंसं मी झूम करतो अजून अशा प्रकारे असं व्यवस्थित तिथं मध्ये लावून घ्यायचं मध्ये राईट करून टाकायचं. डबल ॲड फोटोला क्लिक करायचं. तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामचा किंवा यूट्यूबचा लोगो ॲड करून घ्यायचा तुम्हाला. मी यूट्यूबचा आपल्या यूट्यूब चॅनलचा लोगो ॲड करून घेतो. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आपल्या चॅनलवरती. अशा प्रकारे PNG ॲड करून ॲड करायचं. थोडंसं बारकी करायचं चौकशी अशा प्रकारे इथं सेट करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि वरील कोपऱ्यात जाऊन राईट करायचं आणि या ठिकाणी इथं डाउनलोडचं ऑप्शन क्लिक करायचं आणि सेव्ह टू गॅलरी होऊन जातो. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो भेटूया अशाच पुढल्या इंटरेस्टिंग व नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. भगव्या रंगाचा मला गर्व आहे, मी आहे मराठा, मला गर्व माझे शिवाजी राजेचा, मला गर्व माझे मराठी मातीचा, मला गर्व आहे या भगव्या रंगाचा. अभिमान राजे शिवाजी